पालकमंत्री दीपक केसरकरांवर आता जनतेचा विश्वास राहिला नाही, त्यामुळे येणाऱ्या काळात आमचाच पालकमंत्री असेल असा दावा आमदार नितेश राणे यांनी या ठिकाणी केला। जे केसरकर 4.5 वर्षात काही करू शकले नाही ते 6 महिन्यात काय चमत्कार करणार असा प्रश्न त्यांनी केला। आकडे फुगून सांगायचे आणि काहीच करायचे नाही ही केसरकरांची स्टाईल झाली आहे। मात्र आता जनता त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही। येणाऱ्या काळात त्यांनी आपण आणलेला निधी आणि खर्च झालेला निधी याची आकडेवारी जाहीर करावी, त्यासाठी आमने सामने करायला मी तयार आहे असे राणे म्हणाले। यावेळी संजू परब, सुधीर आडिवरेकर, संदीप कुडतडकर, दिलीप भालेकर, मनोज नाटेकर आदी उपस्थित होते। चमत्कार यांनी 5 वर्षांमध्ये कृतीतून करून दाखवायला पाहिजे होता। शेवटच्या 6 महिन्यामध्ये त्याच्यामध्ये आचारसंहितेचा काळ असतो। तुम्हाला जी निधी तुम्हाला खऱ्या अर्थाने सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये खर्च करून त्याचे वर्क ऑर्डर जानेवारीला निघाले पाहिजे। आज पण जिल्हा नियोजनाचे कामाचे वर्क ऑर्डर निघालेले नाहीयेत। हा प्रश्न तुम्ही त्याला त्या फायलीवर पालकमंत्री का सही करत नाहीये? म्हणजे निवड फक्त राजकारण म्हणून ते सही करत नाहीये त्याच्यावर, ह्याचा प्रश्न त्याला विचारला पाहिजे ना आपण। म्हणजे नुसतं पेपरमध्ये त्यांच्या बातम्या छापून येण्यासाठी तुम्ही स्टेटमेंट त्याला सांगा देऊ नका, आमने सामने या ना। आम्ही जिल्ह्याची आर्थिक परिस्थितीवर मी त्यांच्यावर एक तास डिबेट करायला तयार आहे। कुठल्या पद्धतीने जिल्हा अधोगतीवर गेलेला आहे, कुठल्या पद्धतीने त्यांनी निधी अखर्चित ठेवलेला आहे। महत्वाचे जे विकास कामाचे हेड आहेत त्याच्याला ह्या लोकांनी पैसेही दिलेले नाहीयेत। पण डोंगरी विकास असेल आणि म्हणून उगाच मोठ्या भाषा करून की आम्ही भरघोस निधी, अहो भरघोस निधी म्हणजे तुम्ही बोलताय की आम्ही जिल्हा नियोजनची निधी मोठी दिली का, ते 200-250 कोटींवर, पण ते खर्च कुठे होते आहे? आमचा मुद्दा आहे तर निधी जोपर्यंत तो खर्च होत नाही तोपर्यंत जिल्ह्याचा विकास होणारच नाही ना। 6 महिने, शेवटच्या 6 महिन्यामध्ये जेव्हा 50-60 दिवस आता म्हणजे मार्च एप्रिल मे आचारसंहितेचा असणार आणि सप्टेंबरचा ऑक्टोबरमध्ये विधानसभेची निवडणूक आहे, म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर म्हणजे ह्या वर्षाचे 12 महिन्यामधून 6 महिने तर आचारसंहितेचे आहेत। मग तुम्ही काम अधिकाऱ्यांकडून करून कसे येणार? मग अगोदरचे 4.5 वर्ष तुम्ही काय करत होता? मग तेव्हा तुम्हाला काम जमलं नाही का? तेव्हा आम्ही जेव्हा प्रश्न विचारतो तेव्हा तुम्ही का उत्तरं दिली नाही? तुम्ही हे विचारलं पाहिजे की गेल्या सप्टेंबर पर्यंत तुम्ही जी भरघोस निधी आणली आहे बोलताय, तिथे 0% निधी का खर्च झालेली आहे? महत्वाच्या हेडमध्ये, महत्वाच्या डिपार्टमेंटमध्ये 0, अंगणवाडी सारख्या डिपार्टमेंटमध्ये म्हणजे हेड खाली 0% पैसे दिले गेलेले आहेत जिल्हा परिषदेमध्ये। हे का दिले गेले? 7 तास सभा चालवली आहे, एका जागेवर बसून पण पालकमंत्र्यांना 9 तास मी स्वतः ठेवलेला आहे। पण माझा मुद्दा असा आहे, जेव्हा आपल्याला एका व्यक्तीकडून अपेक्षा संपतात, आपल्याला कळतं की ह्या मंचामध्ये क्षमताच नाहीये, त्याला थांबून ठेवून काय फायदा होता आम्हाला? ह्याच्यापेक्षा 6 महिन्यानंतर आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर पाहू, पुढचा पालकमंत्री तर आमचाच असणार, तेव्हा पाहू। तुमचे हे सगळे प्रश्न सोडून देऊ तुम्हाला।